हाय फ्रेंड्स, आजची आपली पुढची रेसिपी आहे उपवासाचा चिवडा। बरेच लोक या चिवड्याला बटाटा किस म्हणतात, बटाट्याचे काप म्हणतात, आलू लच्छे म्हणतात। बरीच नावे आहे या चिवड्याला। नाव किती असेल तरी टेस्ट एकच आहे। चला तर मग बघूया कमीत कमी साहित्यामध्ये आपण हा चिवडा घरच्या घरी कसा बनवायचा। चिवडा बनवण्यासाठी मी इथे 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि पिलरने त्याची साल काढून घेतलेली आहे। आणि साल काढल्यानंतर आपल्याला हे बटाटे पाण्यात ठेवायचे जेणेकरून ते काळे पडणार नाही। आता आपल्याला बटाट्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत। मी इथे किसणी घेतली आहे, मोठ्या साईजची किसणी आहे आणि त्याने हे दोन्ही पण बटाटे मी किसून घेणार आहेत याप्रमाणे। माझे बटाटे किसून झाले तिथे। आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजेच या बटाट्यामधलं स्टार्च काढून टाकायचं आहे। स्टार्च कसं काढणार तर आपल्याला हे बटाटे चांगले 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे। जोपर्यंत बटाट्याचं पांढरं शुभ्र पाणी निघत नाही तोपर्यंत त्याला धुवायचं आहे। 3 ते 4 पाण्यामध्ये व्यवस्थित आपले बटाट्याचे काप धुवून पांढरे शुभ्र निघतात। तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये। याचप्रमाणे आपल्याला हे काप चोळून धुवून घ्यायचे आहेत। आता हे मी तिसरं पाणी यूज केलेलं आहे। हे तिसरं पाणी आहे। तुम्ही बघू शकता पाण्याचा कलर प्रत्येक टायमाला चेंज होतो। पहिलं पाणी एकदम पिवळं होतं, आता हे एकदम सफेद पाणी दिसत आहे। आता आपल्याला एका चाळणीच्या साहाय्याने यातलं एक्सेस पाणी ड्रेन करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता एवढं एक्स्ट्रा पाणी आलेलं आहे। आणि आता हे काप आपल्याला एका सुती कपड्यावर टाकून सुकवून घ्यायचे। जास्त सुकवायचं नाही आहे, जस्ट त्याला पुसून घ्यायचं असं म्हटलं तरी चालेल। तुम्ही बघू शकता याप्रमाणे पसरवायचं आहे सुती कपड्यावर आणि हाताने चांगलं पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती परत सुती कपडा ठेवून याप्रमाणे काप पुसून घ्यायचे आहेत। दुसऱ्या साईडला मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि थोडे थोडे काप, लक्षात ठेवा थोडे थोडे कापच टाकायचे। जास्त प्रमाणात जर काप टाकले तर ते क्रिस्पी होणार नाही। आणि तेलात काप टाकल्यानंतर हलवायचं नाही लगेच, एक 5 मिनिटानंतर वरचे बुडबुडे कमी झाल्यावरच त्याला हलवायचं आणि आपण हे काप काढून घ्यायचे आहे। याप्रमाणे मी सगळे काप इथे तळून घेतलेले आहे। आता आपल्याला याच तेलामध्ये बदाम तळून घ्यायचे आहे। बदाम तळून झाल्यावर काजू तळायचे आहे। काजू झाल्यावर शेंगदाणे तळून घेऊया। हे सगळे इन्ग्रेडियंट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे आहे ते तुम्ही ॲड करू शकता, कमी करू शकता। किसमिस तळताना लगेचच ती फुगते, जशी फुगली की लगेच आपण काढून घ्यायची, नाहीतर करपायची शक्यता राहते। अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी दीक्षाच किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका। आता आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट बटाट्याच्या या कापामध्ये मिक्स करायचे आहे, पण त्याआधी मी तुम्हाला आपले बटाटे किती क्रिस्पी आहे ते दाखवणार आहे। तुम्ही बघू शकता, तुम्ही आवाजच ऐकून घ्या। आपल्या बटाट्याचा काप सुपर क्रिस्पी झालेला आहे। या आवाजानंतर तुम्हाला कळलंच असेल की आपला बटाट्याचा काप किती क्रिस्पी झालेला आहे। आता आपल्याला ड्रायफ्रूट्स ॲड करायचं आहे। वरून चवीनुसार मीठ, तुम्ही सेंधो मीठ वापरू शकता उपवासाच्या चिवड्यामध्ये, आणि पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता। तुम्हाला जर उपवासामध्ये चाट मसाला, कोथिंबीर, कढीपत्ता चालत असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्याच्यात घालू शकता। कोथिंबीर आणि कढीपत्ता तेलात मस्त डीप फ्राय करून घ्यायचं आणि तेही तुम्ही वरून घालू शकता। हा चिवडा घरच्या घरी बनवण्याचा हाच सर्वात महत्त्वाचा आणि मोठा फायदा आहे की आपल्याला जे चालतात उपवासामध्ये तेच इन्ग्रेडियंट वापरून आपण हा चिवडा घरच्या घरी बनवू शकतो।
चला तर मग अशाच छान छान रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत हा चिवडा घरच्या घरी बनवा आणि कसा झाला आहे तो मला कमेंट करून नक्की सांगा.